शरद शिंदे यांनी दिला सिन्नरकरांच्या भावनांना आवाज। सरस्वती नवे सिन्नरचे गटार, सिन्नरकरांचा जाब, विकास कुठे? मी आज उभा आहे भैरवनाथ मंदिर आणि बारादारी समोर, सरस्वती नदीजवळ नव्हे तर गटाराजवळ। सिन्नर संघर्ष समितीचे शरद तुकाराम शिंदे पाटील यांचे शब्द सिन्नरच्या हृदयाला भिडणारे आहेत। गेल्या 25 ते 30 वर्षापासून सिन्नर शहर आणि तालुक्याची सत्ता कोकाटे आणि वाजे यांच्या भोवती पिंगा घालीत आहे। सत्ता मिळाली, मंत्रिपदे मिळाली, करण्यासाठी, सुशोभीकरणासाठी, स्वच्छ करण्यासाठी आणलेले करोडो रुपयाचा निधी गेला कुठं आणि खर्च केला कुठे, हा आमचा राज्यकर्त्यांना सवाल आहे। सिन्नर शहरावरती, तालुक्यावरती 25 वर्षे लोकप्रतिनिधी म्हणून माणिकरावजी कोकाटे साहेब यांना निवडून दिलेलं आहे आणि पिढ्यानपिढ्या वाजेंच्या घरामध्ये आमदारकी आणि खासदारकी दिलेली आहे। शंकरशेठ आमदार होते, नंतर त्यानंतर राजाभाऊ रुक्मिणीताई वाजे आमदार होत्या, राजाभाऊ वाजेंना आमदार केलं 2014ला आणि आता राजाभाऊ वाजे खासदार आहेत आणि माणिकरावजी कोकाटे साहेब आता मंत्री आहेत। एक मंत्री एक खासदार असूनसुद्धा सिन्नर तालुक्यातील पवित्र देवस्थान भैरवनाथ मंदिराजवळ वाहणाऱ्या पवित्र अशा सरस्वती नदीची गटार झालेली अशी दैन अवस्था आहे। त्याचबरोबर सिन्नरचा दसरा विधी हा बारादारी मठात भरतो आणि त्या मठाकडे जायचं कुठून? रस्ता नाही, तिथं बसायला जागा नाही, ऊन पडलं तर उन्हात कुठं उभं राहायचं, मग लोक कुठेतरी आसरा घेतात। पावसाळा असला तर मग तर त्याहून बिकट परिस्थिती, प्रवचन चालतो, प्रवचनापुढं कुणी उभा राहत नाही, बसायला जागा नसल्यामुळे जो तो आसरा मिळतो तिथं उभा राहतो। अशी अवस्था सिन्नरच्या दसरा विधीच्या ठिकाणाची आहे। मग सांगा कुठे गेला सिन्नरचा विकास? म्हणे आम्ही सिन्नरचा